अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत राहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी विनोद चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। नेरी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित मोनालिसा इंग्लिश मीडियम स्कूल येथे एज्युकेशन फेअर कार्यक्रम राबवण्यात आला। या कार्यक्रमाची सुरुवात संस्थेचे अध्यक्ष प्रमोद अमृतराव पाटील व सचिव वर्षा प्रमोद पाटील आणि मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन करून करण्यात आली। मोनालिसा इंग्लिश मीडियम स्कूल येथे राबवण्यात आलेल्या आगळ्या वेगळ्या उपक्रमामध्ये नर्सरी ते पाचवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता। या कार्यक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांनी स्वतः बनवलेल्या प्रोजेक्टचे प्रदर्शन मांडण्यात आले होते। चिमुकल्या विद्यार्थ्यांनी स्वतः बनवलेल्या प्रोजेक्टची माहिती या प्रदर्शनात दिली, तर मोनालिसा इंग्लिश मीडियम स्कूलचे शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांनी या कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले। माईक चालू करा। Thank you.
काय बनवलंय बेटा? का समाधान पाटी. आय एम एक्सप्लेन टू चंद्रयान थ्री. चंद्रयान थ्री इज द थर्ड लेयर ऑफ एक्सप्लोरेशन मिशन बाय इसरो. इट इज द इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गेनाइजेशन. इट इज द बीन सेंट इन टू इट विल लॉन्चेड ऑन द मून. इट the concept of our moons. Good morning everyone, my name is Krishna Bhushan Pandav. I am 5th class student. It is Chandrayaan 3 is the third layer exploration mission by ISRO. It is the next project after Chandrayaan 2 and Chandrayaan 1. It is the coldest land. It is the sent into 14 July 2023 at 2 o'clock 35 minute p.m. If we navigate on the moon. Thank you. Good morning everyone, my name is Pratik Yogesh Dhangar, Standard Port, Model Rover. आता मी जे मॉडल बनवलं आहे मी त्याची माहिती सांगणार आहे. चंद्रयान 3 रोवरचं वजन 26 किलो इतकं आहे. 3 फूट लांब, 2.5 फूट रुंद आणि 2.8 फूट उंच आहे. हे रोवरला 6 चाकं असतात. हे रोवर 1600 किलोमीटर अंतर कापू शकतं. हे रोवरची स्पीड 1 सेंटीमीटर प्रति सेकंड इतकी असते. ऑगस्टला संध्याकाळी 6:04 चंद्रयान दक्षिण ध्रुवावर उतरलं होतं. या भागात सॉफ्ट लँडिंग करणारा भारत चौथा देश होता. थँक यू. दक्षिण ध्रुवा. हॅलो फ्रेंड्स, this is a solar system. I am explain to the solar system. Mercury, it is the closest planet to the sun. It take 88 days to complete one orbit around the sun. Venus, it is the hottest and brightest planet to the solar system. It take 24 days to complete one orbit around the sun. Earth, it is the only planet that supports the life. It is also called a blue planet because 70% its surface is covered with water. It is called a red planet because it is covered with red dust. It takes 687 days to complete one orbit around the sun. Jupiter, it is the largest planet to the solar system. It takes 62 years to complete one orbit around the sun. It has 67 moons. Saturn, it is the second largest planet. It made up ring made by ice, rocks and dust particles. Uranus, it is the third largest planet.
it take about 54 years to go around the sun. Neptune, it is the farthest planet. It has no many moons. Thank you, sir. My name is Kunjal Manoj Parikh, 5th standard. My name is Janvi Dhananjay Patil, class 4th, subject science, safety at school. Sentence number 1st, do not throw object like duster, chalk, pen, pencil, ruler at each other, they can cause injury. Manjach apan class kiwa varga madhe duster, chalk, pen, pencil ityadi ya vastu fekle nahi paije. त्याच्यामुळे दुसऱ्यांना लागून त्यांना इजा होऊ शकते. सेंटेन्स नंबर 2nd, डू नॉट क्लाइम ऑन डेक्स अदरवाइज यू मे फॉल डाऊन अँड हर्ट युअर सेल्फ. म्हणजेच आपण बेंचवरून जंप नाही घेतल्या पाहिजे. आपण जर जंप घेतल्या तर आपण पडू शकतो, आपल्याला दुखापत होऊ शकते. सेंटेन्स नंबर 3rd, डू नॉट रन ऑफ अँड डाऊन द स्टेअर. आपण जिनावरून हाडू फास्ट उतरलं नाही पाहिजे, फास्ट चढलंसुद्धा नाही पाहिजे. एखादी वेळेस आपलाच पाय घसरून आपण पडू शकतो याच्यामुळे आपण पडू शकतो. सेंटेन्स नंबर 4th, डू नॉट पुश एनी बॉडी ऑन द स्टेअर. आपण कोणाला जिनावरून ढकलू नये, त्याच्यामुळे आपल्यामुळे दुसऱ्यांना दुखापत होऊ शकते. सेंटेन्स नंबर 5th, ऑलवेज थ्रो द गार्बेज इन द डस्टबिन. आपण नेहमी कचरा पेटीतच टाकावा. आपण जर कचरा रस्त्यावर किंवा खाली टाकला तर पोल्युशन होऊ शकतं आणि घाण होते, त्याच घाणीमुळे आपण आजारी पडू शकतो. सेंटेन्स नंबर 6, ऑलवेज वॉक इन अ सिंगल लाईन व्हाईल गोईंग अप अँड कमिंग डाऊन द स्टेअर. आपण जिन्यावरून हळू चढलं पाहिजे, याच्यामुळे आपण शाळेत सुरक्षित राहू शकतो. हे माझे सेफ्टी ॲट स्कूलचे 6 सेंटेन्स. थँक्यू. जानवी धनंजय पाटील, 4th स्टँडर्ड. माधुरी इवरे. जेव्हा चंद्र हा सूर्य व पृथ्वीवर येतो तेव्हा पृथ्वीवर चंद्राची सावली पडते. त्या सावलीतून दिसणाऱ्या स्थितीला सूर्यग्रहण असे म्हणतात. सूर्यग्रहणबद्दल फार पूर्वी नोंदणी झाली. सूर्यग्रहण हे अमोशाला दिसते पण सर्व अमोशाला दिसत नाही, कारण पृथ्वीची कक्षा आणि चंद्राची कक्षा एका रेषेत येत नाही. जेव्हा चंद्राची कक्षा आणि पृथ्वीची कक्षा एका रेषेत येते तेव्हा सूर्यग्रहण दिसते. आणि साध्या डोळ्यांनी सूर्यग्रहण पाहू नये, त्यामुळे आंधळेपणा येऊ शकतात. थँक्यू. वैभवी अभय जैन. माय नेम इज वैभवी अभय जैन, क्लास 4th. माय नेम इज निधी देवीलाल चतुर, स्टँडअप 4th, अँड माय प्रोजेक्ट नेम इज वॉटर सायकल. पावसाचे पाणी जमिनीवर पडल्यावर वेगवेगळ्या ठिकाणी जमा होते, तसे की रिव्हर, लेक, डॅम, सी, ओशियन. सूर्याच्या उष्णतेमुळे या वॉटरची वाफ होते आणि या वेपर हलक्या असल्याने आकाशात वरवर जाते. आणि या वॉटर वेपरमध्ये वॉटर असल्याने ते ढगात म्हणजे क्लाऊडमध्ये गेल्यानंतर जड होतात. मग तिथं त्यांना थंड हवा लागून ते पाणी पावसाच्या रूपात जमिनीवर पडते आणि ते पाणी परत सी, लेक, ओशियन यांच्यामध्ये जाऊन साचते. म्हणजे ही सायकल अशी पूर्ण होते. ही सायकल पुन्हा अशीच चालू राहते. थँक्यू.
My name is Pa Shyamakanta Patil. Stand up for rainy way energy pa. वेण पा याच्यामध्ये वेण ने एनर्जी तयार होते. सोलार पार्ट याच्यामध्ये ऊन ने एनर्जी तयार होते. हायड्रो पार्ट याच्यामध्ये वॉटर ने एनर्जी तयार होते. थँक यू. माय नेम इज सार्थक महेंद्र महाजन. वायू प्रदूषण दिन प्रतिदिन फैलता ही जा रहा है. मानवी जीवन को के लिए वायु का रहना बहुत जरूरी है. प्रतिदिन की वजह से 2015 में 11 लाख लोगों की मौत हो गई थी. माय नेम इज साई रविंद्र धनगर. क्लास फोर. सांस रहने के लिए स्वच्छ हवा का होना बहुत जरूरी होता है. वायु प्रदूषण से प्रतिदिन लोगों के सांस पर बहुत बुरा असर पड़ रहा है. वायु प्रदूषण को रोकने के लिए सड़क किनारे पेड़ पौधे लगाना चाहिए. वायु का दूषित होना वायु प्रदूषण कहलाता है. वाहन से निकला हुआ धुआं वायु प्रदूषण कहलाता है. Good morning. My name is Devika Ashok Patil. I am studying in 4th class. This is the SBI Bank. SBI Bank means State Bank of India. A bank is a financial institute. We secure our money in the bank. Banks provide several types of loans. Customers can save or borrow money. The oldest working bank in India is State Bank of India. Established 1906. My name is Viren Deepak Patil. My project name is Human Respiratory System. I am in 4th standard. The organs involved in this system are nose, windpipe and lung. Human respiratory system मध्ये जे organ involved होतात त्यांचे नाव nose, windpipe आणि lungs आहेत. हे बघा, हे nose आहे, हे windpipe आहे आणि हे lungs आहेत. We breathe air through the nose. आपण नाकाने श्वास घेतो. The air enters the lungs through the windpipe. ती जी एअर असते ती वाईन पाईपच्या सहाय्याने लंग्समध्ये पोहोचते. दे एक्सपांड लाईक बलून्स. द लंग्स टेक ऑक्सिजन फ्रॉम द एअर. आपले जे लंग्स असतात ते एअरमधून फक्त ऑक्सिजनच घेतात. अँड इट सप्लाय द होल बॉडी थ्रू द ब्लड. अँड ते ब्लडच्या सहाय्याने बॉडीच्या प्रत्येक पार्टपर्यंत ऑक्सिजन पोहोचवतात. We breathe air through the nose and not through the mouth. आपण फक्त नाकाने श्वास घेतला पाहिजे. नोज ने माउथने कधीच घ्यायचा नाही. We breathe 22,000 times at the day. आपण 22,000 दिवसातून 22,000 वेळा श्वास घेतो. थँक यू. माय नेम इज विवेक नरेंद्र कोले. फोर्थ स्टँडर्ड. एक्सपिरेटरी सिस्टीम. एक्सपिरेटरी सिस्टीममध्ये स्किन, लंग्स, किडनी अँड द लार्ज इंटेस्टाईल याचा समावेश होतो. हे ऑर्गन शरीरातील कचरा नियमितपणे काढून टाकण्यात मदत करतात. स्किनमधून घाम बाहेर निघतो. लंग्स कार्बन डायऑक्साईड आणि अदर इम्प्युरिटीज बाहेर टाकतो. किडनीमधून युरिन बाहेर येतो. लार्ज इंटेस्टाईलमधून लार्ज इंटेस्टाईलमधून सॉइल वेस्ट म्हणजेच विष्ठा बाहेर येते. थँक यू. द यंग वन ऑफ बटरफ्लाय दॅट हॅचेस आउट ऑफ द एग इज कॉल्ड कॅटरपिलर लार्वा. द लार्वा ऑफ द बटरफ्लाय इज कॉल्ड मॅगोट. द लार्वा लाईक्स वॉर्म. इट डज नॉट हॅव अ लेग्स ऑर अ विंग्स. इट बिल्ड अ कोकॉन अराउंड इट सेल्फ. To from a few weeks later a cocoon opens and an adult butterfly comes out. Insect babies are not looked after by the parents. Thank you.
रेन इज अ मेन सोर्स ऑफ वॉटर. हे पावसाचे पाणी एका ठिकाणी कलेक्ट होते जसे की डॅम, रिवर, लेक, स्ट्रीम, वेल. मग हे पावसाचे पाणी जमिनीत खूप खोलवर खाली साचते. मग आपण विहीर खोदली की आपण त्याला वॉटरवेल असं म्हणतो. वॉटरवेल हा वॉटरचा सोर्स आहे, इथून आपल्याला पाणी मिळते. थँक्यू. माय नेम इज भूमिका. माय प्रोजेक्ट नेम इज चिली प्लांट. चिली इज ग्रीन अँड रेड इन कलर. ग्रीन चिली आर द मोस्ट कॉमनली यूज व्हेजिटेबल. चिली ग्रो इन अबाउट 60-70 डेज. इट कंटेन्स विटॅमिन ए अँड सी. धन्यवाद. गुड मॉर्निंग एवरीवन. माय नेम इज प्राजल बरस थोरात. टुडे इज माय सब्जेक्ट इज नॅशनल सिम्बॉल्स ऑफ इंडिया. नॅशनल फ्लॅग, नॅशनल अँथम, जनगण मन, रिटन बाय रवींद्रनाथ टागोर. नॅशनल सॉन्ग वंदे मातरम, रिटन बाय बंकिमचंद्र चॅटर्जी. नॅशनल प्लेज, नॅशनल एम्ब्लेम ई लॉयन कॅपिटल ऑफ अशोका. नॅशनल फ्रूट मँगो. नॅशनल फ्लावर लोटस. नॅशनल ॲनिमल बेंगॉल टायगर. नॅशनल ट्री बनाना ट्री. नॅशनल बर्ड पिकॉक. नॅशनल एक्वाटिक ॲनिमल डॉल्फिन. नॅशनल रिवर गंगा. थँक्यू. भारत माझा देश आहे. एनर्जी मिळते. आपल्याला ऑइल, चीज आणि पनीर यापासून आपल्याला फॅट आणि एनर्जी मिळते. गुड मॉर्निंग ऑनरेबल गेस्ट, टीचर अँड फ्रेंड. माय नेम इज तनय प्रभू पाटील. दिस इज माय प्रोजेक्ट पेरिस्कोप. अ पेरिस्कोप इज अन ऑप्टिकल इंस्ट्रुमेंट दॅट युसेस अ सिस्टम ऑफ प्रिझम लेन्सेस ऑर मिरर्स टू रिफ्लेक्ट इमेजेस अँड मिरर अँगल ऑफ 90 degrees डाऊन द पेरिस्कोप टू. गुड मॉर्निंग एवरीवन. माय नेम इज जयश. आय एम फ्रॉम क्लास 3A. टुडे आय विल एक्सप्लेन यू अबाउट फेसेस ऑफ मून. दिस इज अर्थ, दिस इज सन, अँड दिस ऑल आर द फेसेस ऑफ मून. द मून, द अर्थ नॅचरल सॅटेलाइट, हॅज नो लाईट ऑफ इट्स ओन, बट शाइन्स व्हेन सनलाइट इज रिफ्लेक्टेड फ्रॉम सरफेस. When the sun and moon are lying on the same side of the earth, we can see new moon. As the new moon begins its orbit, we see more and more faces of the moon. This is called waxing. You can see waxing crescent, first quarter, waxing gibbous, and then we get a full moon. After the moon gets its full phases, we start to see less and less faces of the moon.
This is called vanning. You can see here the vanning gibbous, last quarter, vanning crescent, and then and finally a new moon appears. Thank you. पावनखिंड या ठिकाणाविषयी कोणालाच माहीत नाही, तर सर्वांनाच माहीत आहे. ज्या ठिकाणी बाजी प्रभू यांनी स्वराज्यासाठी आणि छत्रपती शिवाजी महाराजांना वाचविण्यासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली ते ठिकाण म्हणजेच पावनखिंड. आणि आज आपण या लेखामध्ये पावनखिंड याविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत. ते ठिकाण कोल्हापूर शहराजवळ विशाळगड परिसरामध्ये डोंगरामध्ये ही खिंड आहे. आणि या खिंडाशी मराठ्यांचा इतिहास जोडलेला आहे. पावनखिंडाची लढाई ही मराठा रक्षकांची लढाई होती, जी 13 जुलै 1660 मराठा सरदार बाजी प्रभू यांनी स्वराज्यासाठी आणि छत्रपती शिवाजी महाराजांना वाचवण्यासाठी ते. थँक्यू. गुड मॉर्निंग एवरीवन, माय नेम इज काव्या मनोज बराटे. टुडे आय एम एक्सप्लेन यू एअर पोल्युशन. एअर पोल्युशनमुळे लंग्स डिसीज होतात, कफ, अस्थमा, ब्रीथिंग प्रॉब्लेम एअर पोल्युशनमुळे होतात. एअर पोल्युशनमुळे क्लायमेट चेंज होतात. स्मोकिंग इन एअर इज द एक्झाम्पल ऑफ एअर पोल्युशन. एअर वाहनातून आणि कंपनीतून निघणाऱ्या धुरामुळे एअर पोल्युशन होतात. थँक्यू. गुड मॉर्निंग एवरीवन, माय नेम इज सरताज जितेंद्र वेस्पुते. माय प्रोजेक्ट नेम इज रोटेशन ऑफ द अर्थ. टुडे आय एम एक्सप्लेन द रोटेशन ऑफ द अर्थ. अर्थ ऑफ द रोटेशन, द अर्थ रोटेट्स और स्पिन ऑन इट्स एक्सिस एंड कंप्लीट वन रोटेशन इन 24 आवर्स और वन डे. द मूवमेंट ऑफ द अर्थ ऑन इट्स ओन एक्सिस इज कॉल्ड रोटेशन. द रोटेशन कॉजेस डे एंड नाइट ऑन द अर्थ. गुड मॉर्निंग एवरीवन, माय नेम इज हशारी राजेश राणे. गुड मॉर्निंग एवरीवन, माय नेम इज हशारी राजेश राणे. आय एम फ्रॉम क्लास 3. टुडे आय एम एक्सप्लेन डायजेस्टिव्ह सिस्टीम. जे आपण अन्न खाता ते च्यू केल्यानंतर त्याच्यामध्ये सलायवा मिक्स होतं. सलायवा मिक्स झाल्यानंतर ते फूड पाईपमध्ये जातं. फूड पाईपमधून ते स्टमकमध्ये जातं. स्टमकमध्ये ते थोड्या वेळ थांबतं. मग स्मॉल इंटेस्टाईनमध्ये जातं. स्मॉल इंटेस्टाईनमध्ये जे इम्पॉर्टंट असतं ते ब्लड शोषून घेतं. आणि जे वेस्ट मटेरियल असतं ते लार्ज इंटेस्टाईनमधून एनसकडे जातं. गुड मॉर्निंग एवरी वन, माय नेम इज आदित्यानंद सपकाळे फ्रॉम क्लास 3. टुडे आय एम एक्सप्लेन यू टाईप्स ऑफ सीजन. दिस इज स्प्रिंग सीजन. इट इज अ परफेक्ट टाईम फॉर आउटडोर गेम्स अँड पिकनिक ॲज इट इज नॅदर टू हॉट नॉर टू कूल. द फेस्टिवल ऑफ बसंत पंचमी मार्क द एरियल ऑफ द स्प्रिंग सीजन. This is summer season. Summer season been in April and last till June. This is the season with the longest and the warmest day of the year. People like to take cool drinks and juice, fruit. This is rainy season. Known as the season of crop and vegetables July, August and September. This is winter season. Winter season occurs in the month of
November to February. November to February, it is the coldest and time of the year. Day are short as the sunset yearly and night are longer. Thank you. Shorya Aishal Patil. Project name Idalo are made of ice. It is our South Talent Show House. Idalo are generally dumb shop. There is no door and no window. माझ्या प्रोजेक्टचे नाव आहे टाईप ऑफ हाऊसेस. मी आहे ध्रुवेश विजाकोडे. हाऊस बोट इज अ टेम्पररी हाऊस. हे एक तात्पुरतं घर आहे. इट इज अ हाऊस ऑन अ बोट. हे जादावाचं घर आहे. अ हाऊस बोट कॅन मूव वन प्लेस टू अनदर प्लेस. हे एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी नेता येते. वी कॅन सी देम इन द लॅक. ये आम्ही तलावामध्ये पाहिली आहे. वी कॅन सी हाऊस बोट कश्मीर काढला. आम्ही बोट हाऊस कश्मीर काढला पाहिले आहे. पीपल लिव ऑन द हाऊस बोट. तिच्यात खूप सारे माणसं राहत असतात. इट हॅज स्मॉल किचन बेडरूम अँड बाथरूम. तिच्यात एक छोटंसं किचन, छोटंसं बेडरूम, छोटंसं बाथरूम राहत असतं. माय नेम इज रुद्र राहुल राजपूत. आय एम फर्स्ट स्टँडर. छत्रपती शिवाजी महाराज यांचे नाव शिवाजी भोसले असे होते. शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी पुणे जिल्ह्यातील धुंदर शहराजवळ असलेल्या शिवनेरी गडावर झाला. शिवाजी महाराजांचा जन्मच्या वेळी शिवाजीराजे भोसले यांच्यावर अनेक शत्रू लक्ष ठेवून होते. अशा वेळेला जिजामाता यांचे रक्षण करणे महत्त्वाचे होते. आज दिनांक 7 ऑक्टोबर 2023 मोनालिसा इंग्लिश मीडियम स्कूल जे नेहरू केंद्र शिक्षण प्रसारक मंडळ या संस्थेच्या अंडर आहे तिथे नर्सरी टू फिफ्थ असं साधारण 425 विद्यार्थ्यांचं एज्युकेशन फेअर अतिशय चांगल्या पद्धतीने घेण्यात आला. नर्सरीचे मुलं ही सुरुवातीपासूनच कशी घडवली जातात या नवीन कन्सेप्ट की जो नर्सरीपासून सेल्फ स्टडी यामुळे मुलांचा सर्वांगीण विकास होतो आणि तो हसत खेळत शिकतो. त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं टेन्शन न येता तो जो दिलेला अभ्यासक्रम आहे त्याच्या व्यतिरिक्त अनेक पटीने आपण आजकालच्या शिक्षण पद्धतीच्या आमूलाग्र बदल झालेला याच्यामध्ये दिसून येतो. आणि यामध्ये मग आजच्या एज्युकेशन फेअरमध्ये तो मॅथ शिकला, तो फिजिक्स शिकला, तो केमिस्ट्री शिकला आणि हिस्ट्री पण शिकला. नंतर जिओग्राफी ह्या सगळ्या विषयांचा आज
त्याने म्हणजे या सेल्फ स्टडीतून शिक्षण घेतलं. शिक्षकांनी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने त्यांच्याकडून करून घेतलं आणि हे करून घेताना अभ्यास करताना जे टेन्शन येतं ते टेन्शन फ्री आणि आनंदी हसत खेळत तो शिक्षण या मोनालिसा इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये घेत आहे. यामध्ये जळगावच्या स्कायविन इंटरनॅशनल स्कूलचे अशोक पाटील सर, प्राची पाटील आणि त्यांचा संपूर्ण स्टाफ, अमृता मॅडम यांनी या इथल्या स्टाफला अतिशय बहुमूल्य असं मार्गदर्शन केलं आणि अशोक पाटील सरांचा कन्सेप्ट इथे हा राबवला जातो आहे. स्कायविन इंटरनॅशनल स्कूल जळगाव याचा सेम कन्सेप्ट इथे कंटिन्यू हा वापरला जाणार आहे आणि त्यातच विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होईल अशी मला आशा नव्हे तर खात्री आहे. नमस्कार. नमस्कार. मी आज इंग्लिश मोनालिसा इंग्लिश मीडियम स्कूलच्या एज्युकेशन फेअरला आज मी भेट दिली. त्यामध्ये जवळजवळ 137 मुलांचे प्रोजेक्ट इथं मला बघायला मिळाले. खूप अतिशय सुंदर अशी त्या प्रोजेक्टची मांडणी होती आणि त्या मुलांनी इतके सुंदर एक्सप्लेन केलं की त्यांचं कौतुक कुठल्या शब्दात करावं एक कमीच आहे. मुलांना म्हणजे इंग्लिशमधूनही मुलं बोलत होती, मराठीतूनही सांगत होती. त्यांनी विविध जे प्रोजेक्ट होते वातावरणाच्या विषयी होते, काही आपल्या किल्ल्यांविषयी होते, वेगळेवेगळे जे प्रोजेक्टमध्ये मुलांनी खूप छान असं एक्सप्लेन केलं. त्यांचं खूप कौतुक आणि गावातून सगळ्या मला वाटतं जवळजवळ 400-500 ग्रामस्थ महिला आलेल्या होत्या. त्यांनी सगळ्यांनी मुलांचे प्रदर्शन हे बघितलं आणि त्यांनी खूप सगळ्यांनी कौतुक केलं मुलांचं. अगदी त्यांच्या बोबड्या भाषेमध्ये अगदी छान मुलं सांगत होती, विचारलेल्या प्रश्नांनाही मुलं अगदी छान उत्तरं देत होती आणि खूप कौतुकास्पद असा हा कार्यक्रम आज मोनालिसा इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये नेरीला पार पडला. या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी www.jvnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोरवरील JVN News ॲप डाउनलोड करून JVN महाराष्ट्र चॅनल लाईव्ह पहा. नमस्कार.